मुंबई पोलिसांनी 1.5 कोटी रुपयांचा एमडी ड्रग जप्त केला. मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेने ही कारवाई केली. सलीम खान आणि नरुल हुदा शेख या दोघांना अटक केली. हे दोघंही ड्रग्ज विक्रेत्यांना ड्रग्जचा पुरवठा करायचे, विशेष म्हणजे ड्रग्ज विक्री करता हे दोघं महिलांचा वापर करत असल्याचं चौकशीत उघडकीला आलंय. एक व्यक्ती मोठ्या प्रमाणावरती एमडी ड्रग्ज घेऊन येणार असल्याची माहिती गुन्हे शाखेला मिळाली होती. त्यानंतर मुंबईमधल्या वांद्रे इथल्या नरगेश दत्तनगरमध्ये सापळा लावण्यात आला आणि संशयावरून पोलिसांनी सलीम खानला ताब्यात घेतलं. पोलिसांनी त्याची झडती घेतली असता त्याच्याकडनं 1 किलो एमडी जप्त करण्यात आले. त्याच्या चौकशीत नुरुल शेखचं नाव येताच पोलिसांनी त्यालाही बेड्या ठोकल्या. या दोघांकडून 1.5 कोटी रुपयांचं 10 किलो एमडी जप्त करण्यात आलंय. मुंबईच्या डोंगरी आणि नागपाडा परिसरात हे दोघं गेल्या अनेक वर्षांपासून एमडी ड्रग्जचा धंदा करत होते. त्याबद्दलचा तपास सुरू आहे. अजून आम्ही अजून एका आरोपीच्या शोधात आहोत आणि कदाचित आरोपी मिळाल्यानंतर आम्हाला याचाही खुलासा निश्चितपणे होईल की कुठून कुठून यांनी हा ड्रग्जचा सप्लाय घेतलेला आहे.